बघूयात. खेळताना पाण्याच्या टाकीत पडून 3 वर्षे चिमुकल्याचा मृत्यू झाला आहे. नाशिकच्या विहितगाव परिसरातील ही दुर्दैवी घटना आहे. आज या चिमुकल्याचा वाढदिवस होता. वाढदिवसाच्या दिवशीच त्याच्यावर काळाने खाला घातला. अवधूत वाघ असं या चिमुकल्याचं नाव आहे. एकीकडे चिमुकल्याच्या वाढदिवसाची तयारी सुरू असताना अशी दुर्दैवी घटना घडल्यानं परिसरात शोककळा पसरली आहे. यानंतर पाहूयात, 50 वर्षीय महिलेला 4 जणांनी जबर मारहाण केली आहे. गंगाखेड शहरातील संत जनाबाई नगरमध्ये ही संतप्त घटना घडली. याच भागात राहणाऱ्या 2 महिला आणि 2 पुरुषांनी मिळून ही मारहाण केल्याचं समोर आलंय. या मारहाणीचा व्हिडिओही चांगलाच व्हायरल झालाय. घरासमोर लिंबू मिरची आणून टाकल्यामुळे ही मारहाण झाल्याची माहिती समोर आली. आणि या प्रकरणी गोदावरी असोरे यांच्या तक्रारीवरून संबंधित 4 जणांच्या विरोधात गंगाखेड पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. अंधश्रद्धेतून हा प्रकार घडला. तर गोदावरी यांच्या विरोधातही परस्पर विरोधी तक्रार दाखल करण्यात आली. यानंतर पाहूया, राज्यात सर्वत्र खड्ड्यांचं साम्राज्य पसरलेलं पाहायला मिळतंय. खड्ड्यांमुळे वाहतूक कोंडीची समस्या निर्माण झाली आहे. शिवाय अपघाताच्या प्रमाणातही वाढ होताना दिसत आहे. वाशिम जिल्ह्यातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाची तर चाळण झाली आहे. राज्य गेलं खड्ड्यात, रस्त्यांची चाळण. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते, तुम्ही रस्त्यावर डान्स करणारी वाहनं बघितलीत का? नसेल बघितली, पण आम्ही तुम्हाला रस्त्यावर डान्स करणारी वाहनं दाखवणार आहोत. ही गाडी पहा, रस्त्यावर डान्स करत पुढे पुढे चालली आहे. गाडीचा वेग कासवाच्या गतीनं सुरू आहे, मात्र तरीही खड्डे चुकवत ही गाडी मार्गस्थ होताना दिसतीये. या एका गाडीची अशी अवस्था आहे असं नाही, तर या मार्गावरून जाणाऱ्या आता ह्या गाड्या पहा, त्या सर्व गाड्या डान्सच करत पुढे चालल्या. खड्ड्यांमुळे रस्त्यांची चाळण झाली आहे, त्यामुळे रस्त्यात रस्त्यांचा शोध घेता घेता गाड्यांना अशी तारेवरची कसरत करावी लागतेय. टू व्हीलरवाला असो, फोर व्हीलरवाला असो, याची काय दुरावस्था आहे ही खरोखर शासनाने याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजेत. गाड्या जात असताना खड्ड्यात रस्ता का रस्त्यात खड्डा, हा एक विचार करण्यासारखा प्रकार आहे. वाशिम जिल्ह्यातून जाणारा अकोला नांदेड राष्ट्रीय महामार्गाची ही अशी दुरावस्था झाली आहे, त्यामुळे खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे असा प्रश्न पडतोय. खड्ड्यामुळे परिसरात अपघाताच्या संख्येत वाढ होताना दिसतीये. शिवाय वाहन चालकांना आरोग्याच्या समस्याही निर्माण होत आहेत, त्यामुळे संबंधित यंत्रणांनी रस्त्यावरील खड्डे लवकरात लवकर बुजवावेत अशी मागणी पुढे येते. किशोर गोमासेसह ब्युरो रिपोर्ट, न्यूज 18 लोकमत, वाशिम. आणि यानंतर इथं वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त न्यूज 18.